नमस्कार, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं प्राकृतिक या चॅनलवर स्वागत करते। आज आपण करणार आहोत इस्लामपूरचा सुप्रसिद्ध अख्खा मसूर। तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, जेवढा मसुरा घेतला आहे तेवढाच कांदा घ्यावा। म्हणजे की तुम्ही पाव किलो मसूर घेतला असेल तर पाव किलो कांदा घ्यावा। भिजवलेला मसूर, त्याला लागणारा कांदा, मसुरा मसाला, तेल, कांदा लसूण मसाला, मीठ, साखर, चिरलेला लसूण, खायचा सोडा, चिमटभर हिंग आणि थोडेसे कलर येण्यासाठी लाल तिखट। मसूर स्वच्छ धुवून घेऊ। स्वच्छ धुवून झाल्यावर मसूरमध्ये पाणी घालून 7 ते 8 तास भिजवत ठेवूया। 7 ते 8 तासानंतर कुकरमध्ये मसुरा काढून घेऊ। त्यात पाणी घालून शिजवून घेऊया। मसूरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया। कढईत 2 भाजीच्या पळ्या तेल घेऊ। तेल जरा जास्त लागते कांदा परतण्यासाठी। तेल गरम झाल्यानंतर त्यात चिमटभर हिंग घालून बारीक चिरलेला कांदा टाकूया। कांदा व्यवस्थित परतून घेऊया। तेलात पूर्णपणे कांदा शिजायला हवा असा परतून घेऊया। आपला कांदा छान असा परतलेला आहे। त्यात छोटा 1 चमचा खायचा सोडा घालू, कारण सोडा घातल्यामुळे आपला कांदा तेलात पूर्णपणे विरघळून जातो। सोडा टाकल्यावर कांद्याचा कलर पूर्णपणे बदलतो। आता त्यात आपण कांदा लसूण मसाला घालून परतून घेऊ। त्यात चिमटभर साखर घालू। साखर घातल्यानंतर आपल्या भाजीला कट येतो। आता हे मिश्रण मिक्स करून घेऊया। ते सतत हलवत राहू। यात मार्केटमध्ये तयार मिळणारा मसुरा मसाला घालूया व मिक्स करून घेऊया। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राइब करा। बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। मसाला छान असा परतून तेल सुटलेले आहे। त्यात आपण शिजवलेला मसूर घालूया। आता मिक्स करून घेऊ। जर तुम्ही डाएट करत असाल तर वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून डाएट रेसिपी पाहू शकता। मसुराला छान अशी उकळी आल्यानंतर बारीक केलेला लसूण घालूया। आता आपण चवीनुसार मीठ घालू। मीठ सगळीकडे लागण्यासाठी मसुरा हलवून घेऊ। मसुरावरती दही घालूनही खाऊ शकता। आता छान अशी उकळी आल्यावर आपण त्यात थोडीशी कोथिंबीर घालूया। आपला धाबा स्टाईल मसुरा तयार झालेला आहे। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा, कमेंट करायला विसरू नका। थँक्यू।